नगर परिषद मौलाना आजाद विद्यालय वैजापूर जिल्हा औरंगाबाद महाराष्ट्र राज्य राबवत आहे 100 दिवस वाचन अभियान आठवडा 8वा उपक्रम आहे विविध वस्तूंच्या आधारे अभिव्यक्ती। शिक्षक विविध वस्तूंनी भरलेली पिशवी विद्यार्थ्यांसमोर ठेवतात आणि त्या वस्तूंची यादी करायला सांगतात। त्या पिशवीतील एक एक वस्तू विद्यार्थी निवडतात आणि त्याचा चांगल्या कामाकरता वापर कसा करतात याबाबत माहिती सांगतात। प्रत्येक विद्यार्थी त्याची निर्मिती संपूर्ण वर्गाला वाचून दाखवतात। ही आहे घंटी। घंटीचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो। दररोज देवपूजा करतानाही देवासमोर घंटी वाजवते। मंदिरातही मोठी घंटी असते। आमची एक गाय आहे, तिच्या घरातही घंटी असते। आमच्या शाळेत यासारखा मोठा घंटा आहे। शाळा सुटताना व भरताना वाजवली जाते। ही घंटी पितळापासून बनवली जाते। यामागच्यामुळे कोरोना सारख्या विषाणूजन्य आजार पासून आपले संरक्षण होते। डॉक्टर नेहमी रुग्णांना तपासताना हे मास्क वापरतात। आपल्या सुरक्षेसाठी मास्क गरजेचे आहे। आपल्या हा मास्क शिंपी आपल्याला कापडापासून बनवून देते। ही आहे रवी। ही रवी वरण करण्यासाठी आणि व लोणी तयार करण्यासाठी वापरते। ही रवी लाकडापासून बनवते। ही रवी सुतार काकांनी बनवून दिली आहे। ही आहे पाण्याची बॉटल। ही प्लास्टिकपासून बनवली जातात। शाळेत येताना पाणी प्यायलासाठी यात मी पाणी भरून आणतो। ही आहे पंती। पंती आई तुळशी समोर लावते व दिवाळीला तर सर्व घरावर आरास केले जाते। या पंत्या मातीपासून बनवल्या जातात। पण कुंभार काका मातीपासून पणती बनवतात। या घड्या काळ खाण्यामध्ये बनवल्या जातात।